नमस्कार. पुढचा आता प्रश्न आहे की अनेक मुलं विचारतात की नोट्स कशा काढायच्या, मराठीतून तयारी करताना विशेषतः नोट्स काढायला हव्या काय तर कशा काढायच्या. बाकी शब्द साठी तुम्हाला वेगळं लहानशी डायरी घाला, शब्दसंग्रह वाढवा मराठीचा ज्यांना द्यायचं आहे तर ते आपलं महत्वाचं आहेच. बाकीच्या व्हिडिओमध्ये पण मी ते बोललोय तर ते कराच. त्याच्या बाहेर आता नोट्स म्हणजे काय, एक तुम्हाला पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखतीचं तर वेगळंच आहे, त्याच्यासाठी वेगळ्या नोट्स काढायला लागतील. त्या सांगायचे तर तुमची पार्श्वभूमी काय आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन, तुम्ही कुठच्या पार्श्वभूमीतून आलात, म्हणजे शेती आहे, वडिलांचा व्यवसाय आहे, नोकरीवाले आहेत, आई वडील, त्या गोष्टी महत्वाच्या होतील. त्याच्या बाहेर तुमचं ऑप्शनल काय असेल ते आहे, करंट अफेअर्स, चालू घडामोडी, कुठच्या राज्यातून येतं, ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला एक अभ्यास करायला लागेल. तो तुमच्या पूर्व आणि मुख्य परीक्षेमध्ये होतच असतो, त्यामुळे त्याच्या वेगळ्या नोट्स मुख्य परीक्षा पास झाल्यावर तुम्ही इंटरव्ह्यूच्या नोट्स काढला तर हे चालू शकतं. पण पूर्व परीक्षा मुख्य परीक्षा जर विचार केला तर रोजचा तर न्यूजपेपर वाचायचे, 2 वाचायचे, एक इंग्लिश एक मराठी. नोट्स काढताना एवढं लक्षात घ्या की पूर्व परीक्षेच्या रोज 2 ते 3च मुद्दे काढायचे, पूर्व परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे. आता ते तुम्हाला कळणार कसे, अभ्यासन कळणार. सुरुवातीला तर सगळंच महत्वाचं वाटेल असं होऊ शकतं, किंवा काहीच महत्वाचं नाही असं वाटू शकतं. प्रॅक्टिस करून करून 1 महिना पेपर वाचा, 2 महिने पेपर वाचलेत रोज की तुम्हाला कळून जाईल. त्यासाठी जुने UPSCचे क्वेश्चन पेपर बघायला लागतील की कसे प्रश्न पूर्व परीक्षेला पडलेत. मुख्य परीक्षेचं हेच आहे, जुने क्वेश्चन पेपर बघा, सिलेबस बघा, म्हणजे तुम्हाला कल्पना येऊन जाईल की कशा पद्धतीने UPSC विचारते, आपल्याला कशा पद्धतीने नोट्स काढायचे आहेत. हे झालं. पूर्व परीक्षेला रोज 2-3 मुद्दे काढा. समजा तुम्ही 300 दिवस पेपर वाचलात, म्हणजे समजा प्रिपरेशन, आता पुढचा अटेम्प्ट जर विचार केला 21 तो जून मध्ये आणि आता आहे ऑगस्ट, जून ते ऑगस्ट 10 महिने मिळतील, तर 300 दिवस असतील म्हणा, किंवा एक 365 दिवस अगदी म्हणा. 365 गुणिले 3 साधारण 1100 तुमच्या नोट्स तयार होतील प्रिलिमच्या. मुद्दे म्हणजे मुद्देच, म्हणजे एक मुद्दा तो 2-3 ओळीत संपेल, अशा 1100 मुद्दे होतील. एक मुद्दा मला एक सर्वसाधारण बोलतोय, हे प्रिलिमला नोट्स ठीक आहेत, पण हे तुमचे 12,000 मुद्दे झाले तयार 1100 ऐवजी, तर हे तुमचं काय होईल, एवढा मोठा गठ्ठा तयार होतो. त्याच्या बाहेर मग प्रिलिम जवळ आले की वेगवेगळे क्लासेस आपल्या वेगवेगळे नोट्स काढतं, आपल्या नोट्स असतात, स्टँडर्ड पुस्तकं असतात, आणि आपल्या पुन्हा एवढा गठ्ठा, त्या गठ्ठ्याचा काही उपयोग होत नाही. मग असा आपल्याला मोह होऊ शकतो की ह्या गठ्ठ्याचं एक पुस्तक वगैरे काढायचं का आपण, एवढ्या नोट्स तयार होतात, त्याचं काही काम होत नाही, आपलं रिव्हिजन पण होत नाही. त्यामुळे उगाच ते काढत बसा नको. हे प्रिलिमचं झालं. 2-3 मुद्दे रोज वर आपल्या रिस्ट्रिक्ट करा स्वतःला. असं अनेकदा होईल की 4-5 मुद्दे महत्वाचे मिळतील, ठीक आहे काढू शकता, पण असाही एखादा दिवस येईल की सलग 2-4 दिवस येतील की एकही मुद्दा महत्वाचा नाही प्रिलिमला, येऊ शकतं. कारण तुम्ही लक्षात घ्या, द हिंदू असेल, एक्सप्रेस असेल, मराठीतले लोकसत्ता मटा असतील, किंवा अजून हिंदुस्तान टाइम्स असेल, कुठचे पेपर असतील, टाइम्स ऑफ इंडिया, आता मुलाखतीला टाइम्स ऑफ इंडिया एक महत्वाचा असतो, तो मी मुलाखतीच्या वेळी सांगेनच. तर कुठचे पेपर, UPSC साठी कोण पेपर लिहित नाही, वृत्तपत्र UPSC साठी काही निघत नाही, ते वृत्तपत्र सर्वसाधारण लोकांसाठी निघतात. आपल्या चालू घडामोडी, आपल्याला करंट अफेअर्स व्हावं म्हणून आपण ते वृत्तपत्र वाचतो. तर असं अनेकदा होतं की एखाद्या दिवशी खूप मुद्दे महत्वाचे असतात, एखाद्या दिवशी एकही नसतो, असं चालू शकतं, नॅचरल आहे ते. तर त्याचा जास्त स्ट्रेस घेण्याची गरज नाही. मुख्य परीक्षेच्या दृष्टीने मग तो पुन्हा सिलेबस बघा, जुने क्वेश्चन पेपर बघा, आणि मग मी सांगेन की मुख्य परीक्षेच्या नोट्स काढताना GS 1, 2, 3, 4 अशा पद्धतीनेच काढा. जसं की 4चा विचार केला तर आता यंदा लोकमान्य टिळकांचे 100वा स्मृती वर्ष होतं, ते जाऊन 100 वर्ष झालं. मग त्यांच्यावर खूप लेख आले. अण्णाभाऊ साठेंवर आले. आता अण्णाभाऊ साठे हे नॅशनल लेवलला खूप कमी प्रमाणात माहिती आहेत, म्हणजे काम त्यांचं खूप मोठं आहे, पण लोकमान्य टिळक नॅशनल लीडर होतेच त्यावेळी, म्हणजे देशातला पहिला लोकनेता लोकमान्य टिळक होते. तर त्यांच्यावर मग यंदा काही प्रश्न पडतील का, UPSC अनेकदा आता फसवायला लागली, यंदा नाही पुढच्या 2 वर्षांनी विचारते किंवा 2 वर्ष आधी विचारते, असं होतं. मग त्यांच्यावर जे आता आर्टिकल आले ते जरा व्यवस्थित तयार करून ठेवा. त्यांच्या सामाजिक कार्यातल्या चांगल्या भूमिका आहेत, ते डिबेटेबल इश्यू असतो, मग त्याच्यावर काही चांगले लेख आलेत का, राजकारणासाठी काय केलं, शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप काम केलं, कामगारांसाठी खूप काम केलं, हे मी उदाहरण देतोय, यंदाचं वर्ष महत्व आहे म्हणून. हे लोकमान्य टिळकांविषयी असे अनेक जे आपले महापुरुष असतील त्या महापुरुषांवर त्यांच्या संदर्भात लेख येतात, त्यांची जयंती पुण्यतिथी आल्यावर, तर त्या संदर्भात आपण अभ्यास करणं आवश्यक होऊन जातं. मग आता लोकमान्य टिळक असेल आणि किंवा शिवाजी महाराजांवर काहीतरी असेल, किंवा अण्णाभाऊ साठेंना आपण बोललो तसं असेल, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काहीतरी असेल, तर ते मग GS 1 वर येईल, कारण हिस्ट्री हा सब्जेक्ट GS 1 ला येतो. त्याच्याकडे आधी तुम्हाला सिलेबस माहित असणं आवश्यक आहे. मग सिलेबसनुसार GS 1, 2, 3, 4 असे तुम्ही जर बाइंड केलेलं जर ब्लँक पेजेसची वही घेतलीत तर त्याचे 4 भाग करा, आणि मग GS 1चं काय मिळालं तर 1च्या ह्याच्यात लिहा, 2चं 2 मध्ये लिहा, 3चं 3 मध्ये. 4चं आता बघा, 4 मध्ये थिंकर पण दिलेले आहेत. आता लोकमान्य टिळकांचं उदाहरण घेतलं, थिंकर पण आहेत, पॉलिटिकल थिंकर पण आहेत. मग त्यांच्याविषयी काही त्यांनी नैतिकतेविषयी काय बोललंय का, त्यांनी खूप बोललंय, त्याच्याविषयी काय वाचण्यात आलं तर पटकन GS 4 मध्ये लिहून टाकायचं. बाकी इमॅन्युअल कांट असेल, हा पाश्चात्य थिंकर आहे, ते आपण इथिक्स मध्ये बोलूच व्यवस्थित, तर त्याच्याविषयी काय आलं का ते GS 4 मध्ये लिहा. एखादा IS असेल, तुमच्या अगदी जिल्ह्यातला IS IPS असेल, त्याही काहीतरी चांगलं काम केलंय, ते इथिक्सला महत्वाचं आहे, ते तुम्ही GS 4 मध्ये लिहा. आणि मग
मेन्सच्या नोट्स, प्रीच्या नोट्स सांगितले की एक मुद्दा 2-3 वाक्यातच लिहायचा. मेन्सचा कसा लिहायचा, एखादा समजा मुद्दा असेल, ऍग्रिकल्चरवर काहीतरी पडलाय प्रश्न, तर एक 10-15 ओळीत तो संपावा. म्हणजे एक पेज जर असेल पूर्ण, तर एका पेजवर 2 किंवा 3 मुद्दे तुमचे मेन्सच्या राहायला हवे. एवढ्या लहान लहान नोट्स काढा. परत मी का सांगतोय जास्त लिहित राहू नका. सगळं हे मटेरियल तुम्हाला मंथली मॅगझिन मधून मिळणार आहे. करंट अफेअर्सच्या दृष्टीने ते तुम्हाला करायलाच लागेल. आणि कसं आहे, जे फुकट मिळणार आहे तयार केलेलं, त्याच्यावर तुम्ही जास्त एफर्ट्स घेऊ नका, कारण वेळ खूप कमी आहे. बघा, प्रिपरेशन मध्ये वेळ खूप कमी पडतो, तर ते ऍडजस्ट नाही करतात वेळेचं. म्हणून जे फुकट मिळणार आहे त्यावर जास्त कव्हर करा. हे तुम्ही एक स्ट्रॅटेजी वापरा. मग ते फुकट मिळणार आहे ते वापरायचं आणि आपल्या नोट्स वेगळ्या ठेवायच्या. आपल्या नोट्स तर काढायला लागतील, पण अशा पद्धतीने काढा, जे 1, 2, 3, 4 आणि लहान लहान बोललो तसं प्रिलिमच्या वेगळ्या, मेन्सच्या वेगळ्या काढा. ते एक झालं. त्याच्या पुढे बेसिक पुस्तकांच्या नोट्स काढायच्या का हे विचारतात, जसं की एम लक्ष्मीकांतच्या नोट्स काढायच्या का, स्पेक्ट्रमच्या नोट्स काढायच्या का. मी वैयक्तिक काढलेलं नाहीत. मी काय केलं, लक्ष्मीकांत पहिल्यांदा किंवा कुठचंही पुस्तक पहिल्यांदा वाचताना अंडरलाईन नका करू. आपल्याला काय कळत नाही, काय महत्वाचं काय नाही, वाचून घ्या शांतपणे आणि दुसऱ्यांदा वाचायला घ्या. मग हवं तर पेन्सिल अंडरलाईन करा दुसऱ्या वेळ वाचताना, मग त्याच्यापुढे पेनाने करा. त्याच्यापुढे मग हायलायटर वापरा. मी तरी असं केलेलं, हायलायटरचं अंडरलाईन म्हणजे अत्यंत महत्वाचं अंडरलाईन असं माझ्यासाठी होतं. अनेक मुलं असं करतात की लाल हायलायटरचं अत्यंत महत्वाचं, असं असू शकतं. ते प्रत्येक मुलाचं बदलेल, पण हे तुम्हाला कळायला हवं की महत्वाचं काय आणि अत्यंत महत्वाचं काय. म्हणजे उद्या प्रिलिम आहे किंवा प्रिलिम एका आठवड्यावर आहे आणि आपण जी रिव्हिजन करतो ती मग अत्यंत महत्वाच्या गोष्टीची करायला लागेल, कारण सगळी रिव्हिजन होणार नाही त्या 8 दिवसामध्ये, एका आठवड्यात सगळ्या विषयांची. मग त्या गोष्टी डोक्यात असायला हव्या. मग ही दुसरी रिडिंग, तिसरी रिडिंग, चौथी रिडिंग, चौथ्या रिडिंगला का 5व्या रिडिंगला तुम्ही अत्यंत महत्वाचं अंडरलाईन करू शकता. मी तर असं केलं. काही मुलं काढतात, एम लक्ष्मीकांतच्या नोट्स काढत असतील, स्पेक्ट्रमच्या वर कोण काढतात मला माहिती नाही, पण माझं म्हणणं एक कोर पुस्तकं आहेत ती अत्यंत महत्वाचीच आहे. ती त्याच्या आणि नोट्स काढण्याच्या भानगडीत पडू नका. असं असू शकतं की आर्ट अँड कल्चरमध्ये लोकनृत्य आहेत किंवा मार्शल आर्ट्सचे प्रकार आहेत, वेगवेगळे महत्वाचे सण आहेत, त्याचे तुम्ही नोट्स काढू शकता, कारण ते पाठ करायला लागतील. जसं की प्रत्येक राज्याचे महत्वाचे सण असतील, लोकनृत्य असतील, ते एक लिस्ट करा. महाराष्ट्राचा बाबा काय लोकनृत्य लावणी आहे, खाली कर्नाटकचं यक्षगान एक चांगलं नृत्य आहे, त्यांचं फोक डान्स आहे, ते तुम्ही लिस्ट करून मग ते पाठांतरासाठी काही प्रमाणात युपीएससीला पाठांतर आवश्यक आहेच. महत्वाची आर्टिकल्स असतील ते आपण मेल्समध्ये बघूच. आर्टिकल प्रिलिमला पण महत्वाचे आहेत. तर एखादा आर्टिकल चर्चेत आहे समजा, तर ते तुम्ही लिहून ठेवायला हवं, कारण सलग 2018-19 आर्टिकलवर प्रश्न पडलाय. बहुधा 19ला लग्न करण्याचा अधिकार कुठच्या आर्टिकलमध्ये येतो, तो आर्टिकल 21 मध्ये जगण्याच्या अधिकारात आहे. आणि त्याच्या आधी बहुधा चाइल्ड लेबरचा पडला होता आर्टिकल 23 विषयी. तर तसे प्रश्न पडतात, ते मग प्रिलिमच्या नोट्समध्ये तुमच्या ते यायला हवं. आर्टिकल 23 चाइल्ड लेबर, लग्न करण्याचा अधिकार आहे. हे मी त्यावेळेचं करंट सांगतोय, ह्यावेळी करंट वेगळं असू शकतं तुम्ही तयारी करताना. अशा पद्धतीने आपल्याला एकंदरीतच्या नोट्स काढायच्या. तर कोर पुस्तकांच्या नोट्स काढायच्या का, काढल्यात तर ठीक आहे, कमी प्रमाणात काढा, नाहीतर मग कोर पुस्तकानं अंडरलाईन केलेलंही चांगलं आहे. पण करंट अफेअर्सच्या नोट्स काढणं अत्यंत आवश्यक आहे. ते तुम्ही काढा. जरी मंथली मॅगझिन वापरणार असाल कुठच्याही क्लासेसची, तरी तुमच्या नोट्स हव्यात, पण त्या लिमिटेड मध्ये हव्या, एवढ्या लक्षात ठेवा. मला वाटतं नोट्स काढाव्या का याच्यासाठी एवढं एक्सप्लेनेशन पुरेसं आहे. तर मी इथे थांबतो. धन्यवाद.